मराठीचे शिलदार समाजच्या मुख्य प्रशासक, लेखिका, कवयित्री, खूप काही आज त्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे येऊ शकल्या नाहीत, परंतु त्यांनी मला एक कविता त्यांची पाठवलेली आहे. पुन्हा सांगतो मी, माझी कविता नाही, मी फक्त त्यांचं रिप्रेझेंटेशन करत आहे. कवितेचं नाव आहे एक मिठी प्रेमाची. भाव नको घाव दे, भाव नको घाव दे, विरहाचे मेघ दे, हरवलेल्या क्षणांना अश्रूंचा पाऊस दे, हरवलेल्या क्षणांना अश्रूंचा पाऊस दे. प्रेम झरे नको चरे दे, प्रेम झरे नको चरे दे, खोल खोल वार दे, डोळ्यातील वेदनांना उघडण्यास वाट दे, डोळ्यातील वेदनांना उघडण्यास वाट दे. हर्ष नको संघर्ष दे, पोखरणारी भुंगे दे, भटकलेल्या जीवाला एकटेपणाची रात्र दे, भटकलेल्या जीवाला एकटेपणाची रात्र दे. लाटा नको, लाटा नको सन्नाटा दे, सूर्यासी आग ओकू दे, लाटा नको सन्नाटा दे, सूर्यासी आग ओकू दे. हुंदक्यांच्या सागराला शब्दांचा किनारा दे, हुंदक्यांच्या सागराला शब्दांचा किनारा दे. पंख नको, पंख नको डंख दे, गाव नको शिव दे, नैनातील स्वप्नांना चांदण्याची चादर दे, नैनातील स्वप्नांना चांदण्याची चादर दे. कीव नको, कीव नको जीव घे, माझे सारे श्वास घे, जखमी त्या हृदयाची गाणी जरा ऐकून घे, जखमी त्या हृदयाची गाणी जरा ऐकून घे. शेवटचं आहे, सारं तुझं झेलीन मी, सारं तुझं झेलीन मी, हवं तसं पेलीन मी, मात्र त्याच्या मोबदल्यात एक मिठी प्रेमाची दे, मात्र त्याच्या मोबदल्यात एक मिठी प्रेमाची दे, एक मिठी प्रेमाची दे. सविता पाटील ठाकरे यांची ही कविता होती. आवाज प्रदर्शनाच्या या शेवटच्या विधीत कवितेचं शीर्षक आहे मृत्यू. आपण जगात जगत असताना आपलेच नातेवाईक आपल्या देहाची कशी विल्हेवाट लावतात या हृदयस्पर्शी मृत्यू या कवितेतून मी सादर करीत आहे. जगलो कुटुंबासाठी दिनरात्र, जगलो कुटुंबासाठी दिनरात्र, तिळतिळ मात्र जडत गेलो, न सुखाची कधी अपेक्षा केली, कष्टाकरिता राबत मरत गेलो. एके दिनी खरोखरच मरण आले, एके दिनी खरोखरच मरण आले, सर्वांचे फोन खणखणू लागले. झाला गलबला नातेवाईकाचा, वरवर का होईना कुणीतरी रडू लागले, वरवर का होईना कुणीतरी रडू लागले. आंघोळीसाठी काढताच बाहेर, आंघोळीसाठी काढताच बाहेर, सर्वांना लवकर रेत नेण्याची घाई. कुणी करू लागले विनवणी, कुणी म्हणाले यायची आहे ताई. पांढऱ्या कापडात दिले ओढून, पांढऱ्या कापडात दिले ओढून, तिरडीवर ठेवण्याची लगबग घाई. माझ्याच प्रेतासमोर कुणी वाद्य तर कुणी फटाके फोडत गेले. दोन पावलं सोबत चालायला नव्हते, दोन पावलं सोबत चालायला नव्हते, ते आज मला खांदा देऊ लागले, ते आज मला खांदा देऊ लागले. पाठीमागून करणारे तिरस्कार आज स्तुती शब्द सुमने वाहू लागले, आज स्तुती शब्द सुमने वाहू लागले. जळायचं राहू नये म्हणून, जळायचं राहू नये म्हणून जे अंग तेही लाकडाने झाकून दिले, जळायचं राहू नये अंग म्हणून तेही लाकडाने झाकून दिले. पाठमोरे झाले मुले सर्व आपले, मी मात्र तिळतिळ जळत गेले, मी मात्र तिळतिळ जळत गेले. दोईत पण लागते, हाती तिथण चालते, दोईत पण लागते, हाती तिथण चालते. डोळे नभाकडे लागे, मनी आसही जागते, डोळे नभाकडे लागे, मनी आसही जागते. घोर मनाला लागता रात जागतो शिवारी, घोर मनाला लागता रात जागतो शिवारी. लागे दुष्काळाची झळ खाव बसतो जिव्हारी, लागे दुष्काळाची झळ खाव बसतो जिव्हारी. जोळी बैलांची तरण्या रोज वावरी राबते, जोळी बैलांची तरण्या रोज वावरी राबते. गुंजे कोकिळेची शिळ काणी गुपित सांगते, गुंजे कोकिळेची शिळ काणी गुपित सांगते. काटा पायांतर उततो कर्ज डोंगर वाढतो, काटा पायातर उततो
डोंगर वाढतो, मणी पिकाची ही आस जीव मनात झुरतो, मणी पिकाची ही आस जीव मनात झुरतो. नच बरसले घन, नच बरसले घन, आटे डोळ्यातलं पाणी, नच बरसले घन, आटे डोळ्यातले पाणी. दोन जीवाची घरात आहे दोन जीवाची घरात उपाशीच राणी, दोन जीवाची घरात आहे उपाशीच राणी. नको आवडू तू ठास, ठेव मनी एक आस, नभ येतील भरून येईल पिकाची भरास, नभ येतील भरून येईल पिकाची भरास. धन्यवाद. माझ्या काव्यरचनेचं नाव आहे रिमझिम पाऊस. वैशाखाचा सोसून वनवा धरा भेगाळली अंतरी, वैशाखाचा सोसून वनवा धरा भेगाळली अंतरी. जलबिंदूंची अमृतवृष्टी आसूसल्या सृष्टीवरी, जलबिंदूंची अमृतवृष्टी आसूसल्या सृष्टीवरी. निळ्याशार नभांगणी सावळ्या मेघांची स्वारी, निळ्याशार नभांगणी सावळ्या मेघांची स्वारी. वसुंधरा लाजून बावरली कोसळता सरीवर सरी, वसुंधरा लाजून बावरली कोसळता सरीवर सरी. असा झिम्माड पाऊस, असा झिम्माड पाऊस मोह घालतो मनाला. मृद गंधाचा मंद दरवळ आसमंत सारा धुंद झाला, मृद गंधाचा मंद दरवळ आसमंत सारा धुंद झाला. बळीराजा सुखावला सज्ज पेरणी कराया, बळीराजा सुखावला सज्ज पेरणी कराया. दान मोत्यासम पिकेल भूक जगाची मिटावया, दान मोत्यासम पिकेल भूक जगाची मिटावया. कृतज्ञ झाला मानव अमाप केली वृक्षतोड, कृतज्ञ झाला मानव अमाप केली वृक्षतोड. प्लॅस्टिक कचऱ्याचे डोंगर निसर्गाला हवी योग्य जोड, प्लॅस्टिक कचऱ्याचे डोंगर निसर्गाला हवी योग्य जोड. नियम एक पाळूया सारे झाडे लावू झाडे जगवू, नियम एक पाळूया सारे झाडे लावू झाडे जगवू. रूप अवनीचे पालटुनी हिरवाईचा साज चढवू, रूप अवनीचे पालटुनी हिरवाईचा साज चढवू. धन्यवाद. तूच आहे. शब्द आहेत फादर्स डे तूच ग आई. आमच्यासाठी हॅपी फादर्स डे तूच ग आई. न जाणो किती जन्माची तू ग पुण्य आहे. आमच्यासाठी हॅपी फादर्स डे तूच ग आई. न जाणो किती जन्माची पुण्याई तूच ग आई. कुशीतली आईची माया ही तूच आणि डोक्यावरची बापाची छाया ही तूच. जीवन संघर्षात विजया ही तूच आणि चंदनापरी झिजणारी काया ही तूच. आपल्या घरची पेटावी चूल, आपल्या घरची पेटावी चूल म्हणून दररोज दुसऱ्यांच्या घरची चूल पेटवणारी तू. आमच्या ताटात यावे अन्न म्हणून दुसऱ्यांच्या ताटाची खरकटी धुणारी तूच. डोळ्यात अश्रू दाटले तरी ओठांवर हसू ठेवणारी तूच. जेव्हा पोटात अन्न आमच्या त्याच वेळी जेवणारी तूच. आमच्यावर येणारी वादळे सारी झेलणारी तूच. तलवार संकटाची ढाल बनून झेलणारी तूच. एकटेच सारे दारिद्र्य सोसणारी तूच आणि बापावाणी कष्ट करून पोसणारीही तूच. कधी डोळे वटारून घडवणारी तूच, कधी डोळे वटारून आम्हाला घडविणारी तूच आणि संस्काराचे मोती मडविणारीही तूच. कधी पदराने घाम पुसताना, कधी पदराने घाम पुसताना हलकेच अश्रू पुसणारी तूच.
फाटका संसार पाहून कधी हिरमुसणारीही तूच, मुलांसाठी सर्व सोसणारी जात तूच, सर्व जाळून स्वतःला जाळून उजेड देणारी वाट तूच, बापासारखी खंबीर वाट तूच आणि पदोपदी धैर्याची साथ तूच. आमचा प्रत्येक दिवस हॅपी करणारी तूच, म्हणून आमची मदर्स डे पण तूच आणि आमचा फादर्स डे पण तूच. धन्यवाद. माणसाला खाती रक्तप्राशन दमदार होती, माणसाला खाती रक्तप्राशन दमदार होती. काय कळेना कुठे चालले करीत आपुलीस वाहवा, जगाला युद्ध नको बुद्ध हवा, जगाला युद्ध नको बुद्ध हवा. स्वार्थासाठी होऊन अंध तोड ती झाडे वृक्ष बेबंद, स्वार्थासाठी होऊन अंध तोड ती झाडे वृक्ष बेबंद. रवी तापला हाहाकार हा, रवी तापला हाहाकार हा, कुठवरी धावा. जगाला युद्ध नको बुद्ध हवा, जगाला. त्यांच्या कविता ऐकून चला म्हटलं आपण काहीतरी नवीन बोलावं. मीही हसते आणि तुम्हालाही हसवते. आताच वटपौर्णिमा गेली आहे तर चला पतीवरच कविता करूया. या कवितेचा काही माझा उद्देश तुमचं मन दुखवायचं नाहीये, म्हणून कोणाच्याही मनाला ही कविता भेदायला नको. एक बाई घाई गडबडीने वड पूजेला आली आणि रागारागामध्ये वडाला फेऱ्या मारू लागली. एक बाई घाई गडबडीने वड पूजेला आली आणि रागारागाने वडाला फेऱ्या मारू लागली. वडाने विचार केला आणि हळूच विचारली, ए बाई काय झालं? मनापासून पूजा कर, मनापासून पूजा कर, जे हवं आहे तुला ते देतो मी तुला. ती म्हटली, काय सांगू वड देवता, वड देवता, वड देवता, काय सांगू मी तुला आता? हाच नवरा बरा की मग मागू दुसराचा. वड म्हणाला, का ग बाई काय झालं? प्रेम तो माझ्यावर करत नाही, सारखा किरकिर करत असतो. प्रेम तो माझ्यावर करत नाही, सारखा किरकिर करत असतो. दारीत तो दारू तो पितच नाही, पण बेवड्यासारखा वागत असतो. वड देवता, वड देवता, काय सांगू मी तुला आता? हाच नवरा बरा की मग मागू दुसरा आता. शॉपिंगला मला कधी नेत नाही, सारखी कंजूसाई करत असतो. शॉपिंगला मला कधी नेत नाही, सारखी कंजूसाई करत असतो. दुसऱ्या बाईकडे तर हा बघतच नाही, असा पण काही नवरा असतो. वड देवता, वड देवता, काय सांगू मी तुला आता? हाच नवरा बरा की मग मागू दुसरा आता. वड म्हटलं, ठीक आहे बाई, जसा हवा तसा नवरा देतो मी तुला. वड म्हटला, ठीक आहे बाई, जसा हवा तसा नवरा देतो मी तुला, पण पुन्हा काही झालं तर येऊन नको सांगू मला. बाईने जरा विचार केला, ती हुशार होती. बाईने जरा विचार केला आणि हळूच म्हटली, जाऊ दे वड देवता, जो आहे तोच बरा. पुन्हा याच्यापेक्षा दुसरा बोगस निघाला तर 7 जन्म तुझ्या जवळच येऊन रडा. बाईने विचार केला आणि म्हटली, जाऊ दे वड देवता, जो आहे तोच बरा. दुसरा जर याच्यापेक्षा बोगस निघाला तर 7 जन्म तुझ्या जवळच येऊन रडा. वड म्हणाला, बाई तू खूप हुशार आहे, तुला सांगायची गरज नाही. जो आहे त्यालाच सांभाळून ठेव, याच्यासारखं बावळट तुला 7 जन्म भेटायचं नाही. वडाने बाईला म्हटलं, बाई तू हुशार आहे, तुला सांगायची गरज नाही. जो आहे त्यालाच सांभाळून ठेव, असं बावळट तुला 7 जन्मापर्यंत भेटायचं नाही. बाईने विचार केला. बाई म्हटली, खरं सांगू वड देवता तर मीही काही कमी नाही. बाईने म्हटलं, खरं सांगू वड देवता तर मीही काही कमी नाही. नवरा बोलायला लागला की त्याला मी बोलू देत नाही. नवरा बोलायला लागला की त्याला मी बोलू देत नाही. तो रात्री झोपी जातो, त्याच्या खिशातून पैसे काढून शॉपिंगला मी जात असते. तो रात्री झोपी जातो, त्याच्या खिशातून शॉपिंगला पैसे काढून मी जात असते. काय सांगू वड देवता, हाच नवरा बरा की मग बदलू दुसरा आता. वड म्हणाला, जाऊ दे बाई, हाच आहे. आता अंतर्मनेतून आवाज आला, नवरा बदलायचा नाही. आता अंतर्मनेतून आवाज आला, नवरा बदलायचा नाही, कारण असा बावळट मला 7 जन्म देखील भेटायचं नाही.
वडाला बाईने परत फेऱ्या मारायला सुरू केला आणि मनोभावाने पूजा केली आणि शेवटी पुन्हा वडाला म्हणाली, वड देवता काय सांगू मी तुला आता, 7 जन्म हेच बावडट भेटू दे आता, 7 जन्म हेच बावडट भेटू दे आता. थँक्यू. या कवितेचा उद्देश फक्त एकच होता, सकाळपासून सगळे बोर झालेले होते म्हणून थोडंसं हास्य विनोदीसाठी ही अचानक कविता सुचलेली. थँक्यू. आदरणीय पद्माताई वाकोर यांना विनंती करतो की त्यांनी पूजाताई सोनार यांना. एवढ्या कविता या ठिकाणी सादर झाल्यानंतर आयोजकांनी काय कविता सादर करणार. आजचे संमेलन हीच एक कविता झालेली असते म्हणून. कवितेचे दुःख आणि संमेलनाचे दुःख सारखंच असतं, हे व्यासपीठावर असो. तरी माय मराठी काही सोडत नाही आणि तिच्यावरचे प्रेम काही कमी होत नाही. एवढ्या धांदलीत कविता कोणती करावी हेच सुचत नाही, पण माय मराठीवरचे प्रेम काही कमी होत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा म्हणा मनात जागवा मराठी, म्हणा मनात जागवा मराठी. माय मराठी माझी मराठी, माय मराठी माझी मराठी, मना मनात जागवा मराठी, मना मनात जागवा मराठी. माय मराठी माझी मराठी, माय मराठी माझी मराठी, मना मनात रुजवा मराठी, मना मनात जागवा मराठी. माय मराठी माय बोली, माय मराठी माय बोली, बोली बोली तुनी फुलवा मराठी, बोली बोली तुनी फुलवा मराठी. मना मनात जागवा मराठी, दरी डोंगरातून लहरते मराठी, दरी डोंगरातून लहरते मराठी, उंच शिखरावर फडकते मराठी, उंच शिखरावर फडकते मराठी. मना मनात जागवा मराठी, मना मनात जागवा मराठी. तापी नर्मदा कृष्णा गोदावरीत, तापी नर्मदा कृष्णा गोदावरीत, वाहते मराठी वाहते मराठी. सह्याद्री सातपुडा पर्वतराशीत, सह्याद्री सातपुडा पर्वतराशीत, वसते मराठी, मना मनात जागवा मराठी, मना मनात जागवा मराठी. माती माती तुनी, माती माती तुनी पिकते मराठी, शेत शिवारात डोलते मराठी, शेत शिवारात डोलते मराठी. मना मनात जागवा मराठी. ज्ञानेशाची मराठी, तुकोबाची मराठी, ओवी अभंग गातो आम्ही मराठी, ओवी अभंग गातो आम्ही मराठी. मना मनात जागवा मराठी, मना मनात जागवा मराठी. गाऊया गाणं माय मराठी, मना मनात रुजवा मराठी. माय मराठी माझी मराठी, मना मनात जागवा मराठी, मना मनात जागवा मराठी. जय मराठी, जय महाराष्ट्र. मी अंजू एवढे. माझ्या कवितेचे नाव आहे लेखनी हातभार होते तेव्हा. दुःखात उमजेना शब्द, सहनशीलता नष्ट होई जेव्हा. दुःखात उमजेना शब्द, सहनशीलता नष्ट होई जेव्हा. मन सैर भैर फिरते, लेखनी हातभार होते तेव्हा. मन सैर भैर फिरते, लेखनी हातभार होते तेव्हा. पेटतो जातीयतेचा अनवा, स्वार्थाचा वास येतो जेव्हा. पेटतो जातीयतेचा अनवा, स्वार्थाचा वास येतो जेव्हा. भरकटलेला समाज हाय म्हणतो, लेखनी हातभार होती तेव्हा. भरकटलेला समाज हाय म्हणतो, लेखनी हातभार होते तेव्हा. मशाल बनतो शब्दच मग, कळीला भुंगार उठतो जेव्हा. मशाल बनतो शब्दाच मग,
कळीला भुंगा लुटतो जेव्हा कागदावर हिमतीने सरसावती हतबल झालेली लेखणी तेव्हा कागदावर हिमतीने सरसावती हतबल झालेली लेखणी तेव्हा लग्नात विकली मुलगी हुंडाबळी खेळ होई जेव्हा लग्नात विकली मुलगी हुंडाबळी खेळ होई जेव्हा ऋणास्पद खूप मोठा दुःखा होता लेखनी हतबल होते तेव्हा ऋणास्पद खूप मोठं दुःखा होतं लेखनी हतबल होते तेव्हा सत्य असत्याला न्याय देणे अशूंना वाट दावतो जेव्हा सत्य असत्याला न्याय देण्या अशूंना वाट दावतो तेव्हा कविमन शब्द रंगवत कवितेशी भांडतो कविमन शब्द रंगवत कवितेशी भांडतो हतबल लेखणी जागी होते तेव्हा हतबल लेखणी जागी होते तेव्हा. नमस्कार, धन्यवाद.